मित्रांनो, शुभ सकाळ. मामा आधी आहे. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या डेली व्लॉगमध्ये. एकदम जोरदार चालू आहे, तुम्ही बघतच असाल. आणि आमचं पिल्लू आलेलं आहे, सकाळी सकाळी आलेलं आहे. तर मला थोडं लेट झालं आहे उठून. आणि मस्त चालू झालेलं आहे. तर हा व्लॉग काय होणार आहे आज काय माहिती नाही. काय घडामोडी होतील, काय होईल, नवीन काय होईल माहिती नाही आपल्याला. तर तुम्ही बघत राहा आणि एन्जॉय करत राहा. आणि पिल्लूला आणली ही गाडी तुम्हाला दाखवायला खास करून. ओके, तर बघा गाडी. ओय, हे बघा गाडी. तर हा बघा. बोल पोय बोल ना पिल्लू. सेव्ह द ट्री, सेव्ह द एअर. तर बघत राहा तुम्ही हा ब्लॉग. आज काय घडामोडी होणार आहे, काय नवीन होणार आहे ते बघत राहा आणि एन्जॉय करत राहा. चालू आहे माळ्यावर, कारण की पिलूला मामी पाहिजे. मामीला सरप्राईज दे, सरप्राईज दे मामीला, की मामी कपडे देते. तर त्याला हवे मामी, मामी घ्या मी मामी. आणि मामी आमची इकडे कपडे धुते. तरी पण आलोय आम्ही. काय आता मी कशाला जाऊ यार, मला पण घेऊन आला ना तू यार. थांबा आपण जाऊया. हा थांबा थांबा. काय हे काय तुमच्याकडे, तुमच्याकडे काय आहे? फ्लॅग इंडिया. हो, मोबाईल माझ्या हातात आहे आणि चाललंय ब्लॉग शूट. तर 5 मिनिटं थांबा. ओके, फ्यू मिनिट्स लेट. थांबा थांबा, हे बघा, हे दाखवा. हा, ओ वाव, थांबा थांबा. हा हे बघा, आहे का तुमच्याकडे? हा, डिस्को. तर थांबा 5 मिनिटं थांबा. पिल्लूला बसवलेलं आहे आता एरोप्लेन बघायला, कारण की आमच्या गॅलरी मधून एरोप्लेन दिसतो. थांब ना यार, दाखवू दे ना पब्लिकला. एरोप्लेन दिसतो, एरोप्लेन इकडनं असे जातात आणि तिकडे जातात. तर आम्ही शिवला बसवलं आता, त्याला बघत आहे एरोप्लेन. पलटू नको ना यार. बघा उभा राहतोय बघ. एरोप्लेन येलच आता, कोणत्याही क्षणी एरोप्लेन येणार आहे, कोणत्याही क्षणी. इथून बघा असं बघतोय. ऐकलं किती मस्तीखोर आहे. एरोप्लेन येणार आता, एरोप्लेन. ओके, बघू आपण पण आलो, दाखवू तुम्हाला. थांबा, अजून नाहीये, आलं की बघूयात. ओके ओके पेलो नाही. ओके मग काय ओके, हा काय ओके. धपक टपक धपक टपक धपक. हाय खुर्चीचं तोडते. फायनली एरोप्लेन आले. एरोप्लेन कुठे गेलं? हा गेलं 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 गेलं. हे ओरडू नको ना. हे टोमॅटो टोमॅटो सारखा लाल दिसतोय. हे टमाटर सारखा दिसतोय लाल. कशी गेली ना, कशी गेली गाडी. वरती फळी लागेल बघ. सावकाश काढ, हात नको लाव फळीला, खाली पडेल. बघा कुठे शिरला. हा बघा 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 शिव, हा बघा शिव. धप्पा धप्पा. मम्मी आला लपतो लगेच. खाऊचा विषय झाला की थप्पा. आनंद पोटात माझ्या माईना झाला शोधायला चालू. हो शोधू बाबा. होती बिस्किट आणली नाही एअर हॉस्टेलची. नाही काय भेटणार. विसरून आली बिस्किट ना मम्मा. मम्मी यायच्या आधी एवढ्या फास्ट आला आणि येऊन लपला इथं बेडवर थप्पा घालायला. मम्मी जसा खाऊचा विषय काढला त्या दिवूला देते, लगेच थप्पा असतो, लगेच थप्पा. लाडू दे तुला, त्याच्यातला लाडू खासुनी. लाडू खा जा. खा लाडू. तर मित्रांनो, आज आहे आपला उपवास. तर नाश्त्याला आहे, कुठं दिसते दिसते दिसते
खिचडी, साबुदाण्याची खिचडी. आणि याची इकडे चालले मस्त बघे. तर नाश्ता करूया आणि ऑफिसला जाऊया आणि ऑफिसवरनं आल्यावर भेटूया. ओके मित्रांनो, मंडळींनो, सगळ्यांनो, हा बघा. तर आलेलो आहे ऑफिसवरून घरी. तरी उपवास असल्यामुळे आम्ही खातो हे बनाना चिप. पहिलं तू घे. हे येतात घे मग हे. आणि आम्ही गेलो खाली. आम्ही नाही, हे लोक आले खाली. तर मामीला दिलं बरोबर. आम्हीला दे ये आहे. नंतर नाही राहणार. ठीक आहे, संपून टाकू. याची मजा झाली. गगन खाल्ला बघ कुलून कुलून. तर आम्ही भाजी वगैरे आणायला गेलो मम्मी सोबत. तिथे आता मंदिरात पण जाऊन आलो. भेटूया नंतरच. शेव गेलेला आहे घरी. त्याच्या बियांची यान दादा घेऊन गेलाय. आणि इकडे मी बनवतो कांदा भजी. ऋतू कांदा कट करते फक्त, बाकी काय नाही. मिरच्या नाही असते. तर ती कट करेल, मिश्रण करू आपण. तो चला काय बोलते. त्याला सोडलं की झालं. तूच कर. तर उपवास आहे. हो दे रेडी, मग जेवून घेऊ. भूक लागलेली आहे. म्हणते हे फ्रंटला पण ना झूम करायला पाहिजे होतं नाही. ऑलरेडी झूम असते ना फ्रंटला. काय झूम करणार ते पण आहे. अरे हो यार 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 थांबा. इकडे बघा तुम्ही, इकडे या. आमची मम्मी हरभऱ्याची भाजी साफ करते. कुठे गेली हरभरा? हरभरा ग्रीन भरा. ही बघा भाजी दिसते. अरे बाई मला टाकत. तांबा दाखवतो बॅक कॅमेरे. बघा हरभरा ग्रीन भरा. चण्याचं पीठ काढलं होतं. इकडे भाजीची तयारी, मिश्रणाची तयारी होते. आणि भाजी साफ होते. ही कधी बनवणार आहेस? उद्या संध्याकाळला. ठीक आहे चला. चला आता आपण बनवताना भेटूया तुम्हाला. ठीक आहे, ओके. जर कॅमेरा आणि हे मिश्रण असं एकजीव करून घ्यायचं. त्याच्या पुढं मी करणार आहे, कारण की ह्याच्या पुढचं मला येतं, यांना नाही येत. एकदम कुरकुरीत बोलू आपण, कुरकुरीत. कसं कुरकुरीत अंदर जावा. तळताना भेटूया आता आपण. जरा हे एकजीव करून घेतो. दिसतंय क्रिस्पी क्रिस्पी इंदोडे. आपल्या इकडे मस्तपैकी टाकून आपण आधी तेल तापलंय का? तापलंय. तर आता मस्तपैकी आपण फ्राय करूया. तेलात हे करूया, डीप फ्राय ना. डीप फ्राय. आता तेलात मस्तपैकी असे सोडूया. तडले पाहिजे. तुमच्या हातातून सुट. उड्या थोडेच टाका. दाखवा परत दाखवा. तसं दाखवा. छोटे टाका ना. तेल उडालं भाई. तेल उडालं. येस करतेस. हा चाप
आज ऋतू घेते ब्लॉग, डेली ब्लॉग घेते ऋतू, डेली ब्लॉग. समजतं ना आम्हाला कसं वाचतं ते. एक्सपिरियन्स देते मला, एक्सपिरियन्स. तर खास होणार आहेत एकदम कुरकुरीत क्रिस्पी अशी होणार आहेत भाजी, कारण की बनवते कोण? मी मी बनवतो मी बनवते भाई. ताईने ब्लॉग बघितला तर म्हणजे लिहिले नाही रे. हा? सकाळी देऊ तिला आपण आल्यावर सकाळी. शिळे झालेले. फ्रीज मधनं गरम करून देऊ. एक एक खा. ते मेन यांचं काय आहे, याला शेकायला टाइम लागतो. मी दिसतोय ना पूर्ण. याला शेकायला टाइम लागतो कांदा भाजीला, बाकी काय नाही. बनवायला काय कांदा जरा सुटतोय का? हलू नका रे, थांबा. झटपट पटापट. करवल झटपट पटापट. चालू झालं. फायनली आपले एक बाई शिकलेले आहेत मस्त पैकी बघा, क्रिस्पी कुरकुरीत. निकाला बाय. ते बाई तेल क्रिस्पी क्रिस्पी झालेले आहेत मस्त पैकी. कसं वाटतं तुला तर सांगू बघ ना. नाही सेकंड पार्ट सोडूया आपण पटापट, कारण की आता तेल तापले चाटायचं. पटापट. सांगतो. तेल तापले करू का बंद? काय बोलते मग, कांदा भाजीचा टाकूया का आपण त्याच्यात? कांदा भाजी किती रुपये प्लेट? 20 रुपये. ही भाई एवढी स्वस्त? मग किती? 30 आणि 40 चालले आता. ठीक आहे ना. कांदे महाग आहे ना, तुला माहिती नाही का? नाही मी थोडी भाजीचा. नाही, 30-40 रुपये आहे प्लेट. नॉर्मली तर काय ऑफिसला खातो ना आपण. तर म्हणू दे भजी. मग आता आपण डायरेक्ट जेवताना भेटू. ओके. हो. कधी होतील? होतील आता एक 10 मिनिटं द्यावं आम्हाला, थोडं आम्ही लेट टाकलाय ना दुकानात. मला आधी टाकायचं ना. नाही ते आम्ही कसं आमचं मन झालं, त्यामुळे आम्ही मनावर दुकान कोलता. काय उपास पण ना विचार चाललाय, चला बघूया आज होऊन जाऊ दे क्रिस्पी वाले भजी. तू पण खाशील माझ्या हातचे भजी. मग काय करणार, काय नाही. शेकायला टाइम लागतो ना. फटाफटा सोडा. हे बघा, दाखव कसे झाले एकदम लाल लाल, एकदम कुरकुरीत, खुशखुशी खुशखुशीत एकदम मस्त असं. ओके. सोडायचं. ग्रीप नाही भेटत आहे, ग्रीप. ओके चला मग जेवताना भेटू, खाताना भेटू. हे गाणं कुरुम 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 खाताना भेटू, कुरुम. तर मित्रांनो जेवायला घेतलेलं आहे, पप्पांना लेट होणार आहे. तर मेनू बघा, तो मेनू ताट भरलाय आज मस्त वेगळी जेवायला. डाळ भात, ते पहिलं उपास सोडायला लागेल, नंतर भाकरी, आपली भजी, काकडी, टॅमॅटो, बोबे आले आहेत, मेथीची भाजी, आणि त्यातली करताना कसली ही भाजी कसली, तुरीची भाजी, आणि पापड पण आलाय. जागा नाही राहिले ताटात, काय ग काय आलं? तर इकडे माझ्याच बाजूला ठेवलेत भाजी. तर खाऊया आपण पटाकन मस्त पैकी. मेनू आहे आज, खाऊया. भूक लागली जाम, संपूया पटापट. पटापट झटापट ते सगळंच येते तोंडात सारखं, झटपट पटापट. तो डब्बा खोलू. चला घेऊया, नंतर भेटूया. तर मित्रांनो आजचा दिवस संपलेला आहे, आणि क्रिस्पी कुरकुरीत भजी एक नंबर झालेले आज. अचानक मध्ये मस्त झालेले, अचानक बनवायला घेतले म्हणून छान झाले, उत्कृष्ट झाले, एकदम चविष्ट. तर आजचा दिवस एंड करूया. कसा वाटला कमेंटमध्ये सांगा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया उद्या. शुभरात्री.